नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये। माझं नाव आहे अक्षय आणि मी आत्ता आहे भारतातल्या शेवटच्या गावात, जे साऊथमधलं भारताचं शेवटचं गाव म्हणून ओळखलं जातं। त्याचं नाव आहे धनुषकोडी आणि हे आहे तामिळनाडू राज्यात। रामेश्वरमपासून एक 15 किलोमीटरच्या अंतरावरती हे गाव आहे आणि माझ्या मागे जो परिसर पाहताय तो रेल्वे स्टेशनचा परिसर होता धनुषकोडीचा, जे 1964 मध्ये अख्खं गाव वाहून गेलं होतं। आणि हे गाव मी तुम्हाला आज दाखवणार आहे। तामिळनाडूमधील अतिशय प्रसिद्ध असं गाव आहे हे धनुषकोडी, ज्याला पर्यटक अतिशय उत्साहाने आणि जोमाने भेट देतात, कारण हे भारताचं शेवटचं गाव म्हणून पण ओळखलं जातं। हे बघा, हा असा परिसर आहे। आपण या गावाची पूर्ण सैर करणार आहोत आज। चला तर मग। या धनुषकोडी गावाच्या परिसरात हे अशा पद्धतीचे शंख विक्रीस ठेवलेले आहेत बघा। अतिशय वेगळे असे समुद्रातले शंख इथे विक्रीस उपलब्ध आहेत। त्याचबरोबर हे घरात सजवण्यासाठी काही वस्तू शंखाच्या माध्यमातून बनवलेल्या आहेत, त्या पण इथे विक्रीस आहेत। इथे कोणत्याही स्वरूपाचं पक्कं बांधकाम तुम्हाला दिसणार नाही, कारण हे सगळे अशा झोपड्या आहेत कुड्यांच्या। हे पहा, वेगवेगळ्या पद्धतीचे शंख आहेत। हा रेल्वे स्टेशनचा परिसर आहे। त्या काळात रेल्वे स्टेशन होतं आणि ते वाहून गेलं होतं इथे। मित्रांनो, हा जो तुम्ही पाहताय तो धनुषकोडीचा प्लॅटफॉर्म होता आणि हे समोर असं रेल्वे स्टेशन होतं। आणि हेच रेल्वे स्टेशन आणि अख्खं धनुषकोडी गाव 1964च्या मोठ्या सुनामीमध्ये पूर्णपणे वाहून गेलं होतं। इथले लोक असं सांगतात की 1964 साली एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे सुनामी आली होती की त्या सुनामीमध्ये पूर्ण गाव, रेल्वे स्टेशन आणि पूर्ण रेल्वे ही वाहून गेली होती। रेल्वेमध्ये अनेक लोक होते, ते लोक आजपर्यंत सापडले नाहीत, त्यांचा कुठलाही अवशेष इथे सापडला नाही। रेल्वे स्टेशनचा काही भाग, रेल्वे पटरी ही आपल्याला या परिसरात पाहायला मिळते। त्याचबरोबर इथे कोणत्याही प्रकारचं पक्कं बांधकाम पाहायला मिळत नाही, कारण तामिळनाडू सरकारने इथे राहण्यासाठी बंदी घातलेली आहे। कधी पण इथे सुनामी येऊ शकते, कारण समुद्र, पूर्ण बाजूला समुद्र आहे। इकडे समुद्र आहे, रोड पण समुद्राच्या बरोबर चिटकूनच आहे। समुद्राचं पाणी रोडवरती येतं, असं इथे समुद्र आहे। अतिशय असं वेगळं असं गाव आहे हे, म्हणजे भारताचं शेवटचं गाव म्हणून ओळखलं जातं। धनुषकोडी परिसरात अनेक ठिकाणी असे हे मोर पाहायला मिळतात बघा। हे मोठा असा परिसर आहे, समोर समुद्र आहे। हा रस्ता आहे, रामेश्वरमवरून येतो धनुषकोडीसाठी। या परिसरात हे मोर आहेत। आपण जो पाहताय तो आहे भारताचा राष्ट्रचिन्ह असलेला अशोक स्तंभ, जो भारताच्या शेवटच्या गावात आणि शेवटच्या समुद्रकिनारी वसवण्यात आलेला आहे। माझ्या मागच्या बाजूला जो आहे अशोक स्तंभ आहे आणि इथून भारत संपतो आणि श्रीलंका सुरू होते 18 किलोमीटरपासून पुढे। इथे पूर्ण समुद्र आहे आणि या समुद्राच्या मध्यभागी हे धनुषकोडी गाव असलेलं आहे, जे तामिळनाडू राज्यात येतं। आणि इथे अतिशय मोठ्या प्रमाणात पर्यटक भेट देतात, पाहू शकता तुम्ही। हे पहा, हा अशोक स्तंभ आहे आणि तिथे फोटो काढतात लोक। पूर्ण चारी बाजूने समुद्र आहे। एकच रस्ता आहे, जो रस्ता आपल्याला रामेश्वरमला घेऊन जातो। या ठिकाणाला राम सेतू पॉईंट म्हणून पण ओळखलं जातं। रामायणानुसार रामाने इथेच राम सेतू बांधला होता आणि श्रीलंकेसाठी मार्ग तयार केला होता। ती हीच जागा आहे असं इथले लोक म्हणतात। समोरच्या बाजूला राम सेतू आजही आहे असं इथले लोक सांगत होते आणि तुम्हाला ती समोरची बाजू पण दाखवतो, जिथे राम सेतू आहे असं म्हणतात। हा बघा, हा धनुषकोडीमधून दिसणारा अथांग असा समुद्र आहे आणि समोर आहे आणि याच्या समोर बाजूला आहे ती श्रीलंका आहे, जी 18 किलोमीटर दूर आहे इथून श्रीलंकेत जाण्यासाठी परवानगी नाही आहे, परंतु राम सेतू हा इथूनच बांधला गेला असं म्हणतात। हे पहा,
हा समुद्रकिनारा भारतातला सर्वात डेंजर असा समुद्रकिनारा आहे असं गव्हर्नमेंटने इथे पाठी लावलेली आहे. कारण याच समुद्राने धनुष्कोडी गाव वाहून नेलं होतं. तो हाच समुद्र आहे. रामेश्वरमवरून या धनुष्कोडी गावात पोहोचण्यासाठी अनेक वाहनं तुम्हाला उपलब्ध होतील, जे 500 ते 600 रुपयात इथे घेऊन येतील आणि माघारी घेऊन सोडतील. परंतु तुम्ही जर एकटे असाल किंवा दोघं असाल तर तुम्ही टू व्हीलर घेऊ शकता, जे अतिशय माफक दरात उपलब्ध आहे रामेश्वरपासून. तिथून तुम्हाला 700 रुपयात टू व्हीलर मिळते, ज्यामध्ये स्कूटी, बुलेट किंवा कुठल्याही प्रकारची टू व्हीलर तिथे मिळून जाते. आणि त्या 700 रुपयात 24 तासांसाठी तुम्हाला ती स्कूटी तुमच्याकडे राहते, ती टू व्हीलर तुमच्याकडे राहते आणि ती घेऊन तुम्ही अख्खं रामेश्वर फिरू शकता. त्याचबरोबर इथे या धनुष्कोडी गावात येऊ शकता. टू व्हीलर जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्याच्याबाबत माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही डिस्क्रिप्शन ओपन करून पाहू शकता.